एक आंब्याच्या घनदाट वनात एक सुंदर मोर राहत होता. एके दिवशी आकाशात काळे ढग दाटून आले आणि पावसाच्या पहिल्या थेंबा पडू लागले. मोराने आपले रंगीबेरंगी पिसारे फुलवले आणि तो आनंदाने नाचू लागला. झाडांवरील पक्षी, झुडपांमधील ससे आणि खेळणारी माकडं सगळे थांबून त्याचं नृत्य पाहू लागले. त्या वनात निसर्गाचं आणि आनंदाचं एक सुंदर दृश्य उभं राहिलं. चॅनलला सबस्क्राईब करा.